एका गावातील शेतात तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे। रात्री गव्हाला पाणी द्यायला गेलेले या शेतकऱ्याच्या त्याच्या आईला रात्री मोठा आवाज झाला। राहुल नामदेव साळवे वय वर्ष 38 असं मयत झालेल्या तरुण शेतकऱ्याचं नाव आहे। दरम्यान या प्रकरणी अधिक माहिती अशी की राहुल साळवे हे आपल्या कुटुंबासह गट क्रमांक 644 मधील शेतातच वास्तव्यास होते। शनिवारी रात्री 11 वाजता वीज येणार असल्यानं पिकाला पाणी सोडण्याच्या पूर्वतयारीसाठी ते रात्री 9 वाजेच्या सुमारास विहिरीकडे गेले होते। सर्वत्र काळोख असल्यानं आणि विहिरीला सुरक्षा भिंत नसल्यानं त्यांचा अंदाज चुकला आणि पाय घसरून ते थेट विहिरीत कोसळले। विहीर पाण्यानं तुडुंब भरलेली असल्यानं त्यांचा मदतीपूर्वीच बुडून अंत झाला। राहुल यांचा पाण्यात पडल्याचा आवाज ऐकून त्यांच्या आईनं मोठा हंबरडा फोडला। आईच्या ओरडण्याचा आवाज ऐकता शेजारील शेतकरी मदतीसाठी धावले, मात्र विहिरीतील पाण्याचा अंदाज आणि रात्रीचा अंधार यामुळे राहुल यांना वाचवण्यात यश आलं नाही। घटनेची माहिती मिळताच फुलंब्री पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले। स्थानिक रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले। या दुर्घटनेनंतर स्थानिक शेतकऱ्यांनी महावितरणच्या धोरणावर कडाडून टीका केली आहे। दिवसा वीज पुरवठा असता तर राहुल साळवे यांना रात्रीच्या वेळी अशा संकटाचा सामना करावा लागला नसता, अशी भावना व्यक्त होतीये। राहुल यांच्या निधनानं आई, पत्नी आणि 2 लहान मुलांचा आधार कायमचा हिरावला गेल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे। पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे। शेतकऱ्याला पोहता येणं किती गरजेचं आहे हे तुम्हाला आज या घटनेवरून समजलंच असेल।